नमस्कार, मी भीमराव लोणारे, आयबीएम टीव्ही 9 न्यूज आणि डब्ल्यू 1 न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे। सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण पेटलेलं आहे, शिवसैनिकांमध्ये बंडखोरी झालेली आहे, एकनाथ शिंदेंनी आपला वेगळा गट बनविलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीवर खूप मोठा आघात झालेला आहे। आणि यावर मी तुम्हाला सांगेल की महाविकास आघाडी सरकार कोसळण्याच्या मार्गात आहे, शिवसैनिकांनी बंड केल्यामुळं। आमच्यासोबत विदर्भातील काही शिवसैनिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या सगळ्या ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी सुरू आहेत आणि ज्या शिवसैनिकांनी बंडखोरी केलेली आहे त्यांचे काय मत आहे। सर, सर्वप्रथम तर तुमचं आयबीएम टीव्ही 9 न्यूज आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये स्वागत आहे। तुम्ही सूरज गोजे सर, तुम्ही एक नागपूर शहराचे शहर प्रमुख होते एकेकाळी, आता माजी आहात, काय वाटते? तुम्ही एक शिवसैनिक आहात, ज्या आमदारांनी आणि ज्या मंत्र्यांनी बंडखोरी केलेली आहे यावर तुमचं काय मत आहे? माझ्याप्रमाणे प्रत्येकच शिवसैनिकाचं मत हे एकच असणार आहे की वंदनीय बाळासाहेबांनी तयार केलेल्या पक्षामध्ये याआधीसुद्धा जे काही बंड झाले आपण सर्वांनी बघितलेले आहे, नारायण राणे साहेब असेल, छगन भुजबळ साहेब असेल, हे शिवसेनेचे मोठे चेहरे होते, त्यांनीसुद्धा हे सगळं केलेलं आहे। इतिहासामध्ये आता फक्त ते दोन चेहरे आपल्यात मोठे आहे म्हणून दिसतात, पण त्यांच्यासोबत असलेले इतर जे लोक आहेत ते आता आपल्या लक्षात नाही किंवा आपल्या माहितीत नाही कुठे आहे काय, त्यांच्याबद्दलचा काही पत्ता नाही। दुसरी गोष्ट, हा जो बंड झाला आहे सत्तेमध्ये असतानासुद्धा अनेक लोक सत्ता नसताना बंड करतात आणि सत्ता असलेल्या पक्षामध्ये जाऊन मिळतात, पण या ठिकाणी एक नवीन गोष्ट अशी दिसते की सत्तेमध्ये असलेला पक्ष आणि त्यातले जे आमदार आणि मंत्री आहे ते बंड पुकारतात आणि दुसऱ्या पक्षामध्ये जायसाठी आतुरतेने कुठेतरी वाट बघतात की त्या पक्षामध्ये ते जातील, सत्तांतर होईल आणि त्यांना परत मंत्रिपदं आणि जे काही त्यांना जे बोलले असतील ते वरच्या स्तरावर ते सगळं त्यांना मिळेल। तर शिवसैनिक म्हणून मी किंवा माझ्यासारखा कुठलाही शिवसैनिक हा सन्माननीय बाळासाहेबांच्या शिवसैनिक, उद्धव साहेबांचा शिवसैनिक हा त्यांच्यासोबतच असेल शेवटच्या आमदार पक्षामध्ये असेपर्यंत। आमचा पाठिंबा आणि आमची लढाई ही शिवसेनेसाठीच असेल, शिवसेना सोडून कुठलाही शिवसैनिक जो खरा शिवसैनिक आहे तो कुठेही जाणार नाही, पण लाचारी असलेला किंवा ज्याच्यावर काही धाक असेल, जेलमध्ये जायची त्याला भीती असेल किंवा त्याला मोठ्या स्वरूपामध्ये काहीतरी लालच आलेली असेल, अशी व्यक्ती शिवसैनिक असू शकत नाही। आणि म्हणून ते पक्षाने, ज्या पक्षाने तुम्हाला मोठं केलं त्याच्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही बाहेर पडलेले आहात, त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील, विदर्भातील किंवा देशामध्येही जे शिवसैनिक असेल ते उद्धव साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे आहे। शिंदे साहेबांचं म्हणणं असं आहे की माझ्यासोबत 48 आमदार आहेत मंत्र्यांसह आणि ते माझ्यासोबत आहेत आणि मी एक नवा पक्ष म्हणजे धनुष्यबाण हा माझा असावा असं ते दावा करत आहे, काय वाटते तुम्हाला एक शिवसैनिक? हे धनुष्यबाण माझा असावा हा जो आता तांत्रिक हा विषय आहे, कारण ते जरी असे म्हणत असेल की 48 आहे, उद्या ते 50 आहे म्हणतील, 52 आहे असं म्हणतील, पण ते महाराष्ट्राचे आमदार आहे, महाराष्ट्रातले ते मंत्री आहे आणि त्यांनी जेव्हा फ्लोअरवर जेव्हा त्यांची गणना होईल तेव्हा खरी परिस्थिती ही तुमच्या आणि आमच्या आणि आपल्या जनतेच्या पुढे येईल की 48 आहे की 18 आहे की 12 आहे, कारण आजच्या परिस्थितीमध्ये तिथे जे लोकं आहेत त्यांनी सही केली असं दाखवतात प्रसारमाध्यमामध्ये आणि त्यांचा व्हिडिओ जो व्हायरल झाला त्याच्यामध्ये सगळे दिसतात, पण ते कुठल्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी थांबलेले आहे या संदर्भात आता कुठल्याही चॅनलला किंवा कुणाला याची कल्पना नाही आहे। उद्या असंसुद्धा होऊ शकतं की ते जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतील, मुंबईमध्ये येतील आणि जेव्हा त्यांना त्यांची खरी गिणती काय आहे की किती लोकं शिंदेसाहेबांबरोबर आहे आणि शिवसेनेबरोबर आहे हे जेव्हा माहिती देण्याची वेळ येईल तेव्हा कदाचित असं होईल की 8 लोकं आणि 10 लोकंसुद्धा त्यांच्यासोबत नसेल, तर ही हा वेळेचा विषय आहे। आजच्या परिस्थितीमध्ये जी संख्या 48 आहे उद्या ते 8 असू शकते, कारण तिथे जे लोकं गेले आहेत ते आमिषापोटी गेले आहे किंवा कुठल्या भीतीपोटी गेले आहे, अनेक लोकांना
आपल्याला माहिती असेल की ईडीचे नोटीसेस आलेले आहेत आणि ईडीच्या नोटीस आल्यानंतर त्यांना बोलावलं जातं आणि त्याच्यामध्ये नवाब मलिक साहेब आहे, त्याच्यानंतर अनिल देशमुख साहेब आहे, त्यांच्यावर ज्या प्रकारे आता कारवाई झाली आणि ते सध्या तुरुंगामध्ये आहे, त्याची कुठेतरी भीती दाखवून इतरांना त्या भीतीपोटी तुमच्यासोबतसुद्धा अशा प्रकारचं सगळं होणार आहे अशी भीती दाखवून काही लोकांना त्यांनी घेऊन गेले आहे. म्हणजे तुमचं नेमकं थेट आरोप हे आहे का की केंद्रातर्फे जे ईडीचं धाक दाखवण्यात आलेलं आहे त्या धाकापोटी हे यांनी फुटाफुटीच्या फुटीरतेचं राजकारण केलेलं आहे एकनाथ शिंदेंनी असं वाटतंय का तुम्हाला? अर्थातच, कारण एकनाथ शिंदे साहेब ज्या प्रकारे त्यांच्या घडामोडी ज्या सुरू आहेत, महाराष्ट्रावर प्रेम करणारे लोक, मुंबईवर प्रेम करणारे लोक नागपुरातून लुकाछुपीने कुणालाही माहिती न देता माहिती न होता आपल्या राज्याच्या सीमेच्या दुसऱ्या सीमेमध्ये जातात, गुजरातमध्ये जातात, सुरतमध्ये थांबतात, त्या ठिकाणी थांबून मग नंतर गुवाहाटीला ते जातात, त्यांना बसेसची व्यवस्था, त्यांना चार्टेड विमानांची व्यवस्था, हॉटेलची व्यवस्था, ही व्यवस्था कोणीतरी मोठा व्यक्ती करून देत असेल तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी शक्य आहे. कारण ते स्वतः हॉटेलमध्ये राहून ह्या सगळ्या गोष्टी करू शकतात असं वाटत नाही. आणि मुळातच त्यांना जेव्हा आवाहन दिलं, जेव्हा त्यांना संजय राऊत साहेबांनी सांगितलं की आपण सगळे लोक मुंबईला या आणि साहेबांपुढे त्याबद्दलच्या चर्चा सगळ्या आपण करा आणि मग तुम्हाला काय हवं आहे ते तुम्ही येऊन इथे बोला, पण ते मुंबईला येत नाही याच्या मागचं कारण दुसरं सांगतात की तुम्ही महाविकास आघाडीमधून बाहेर पडा, पण त्यांना ज्या काही तक्रारी आहेत त्याबद्दल ते बोलत नाही. ते एवढंच सांगतात की हिंदुत्ववादी संघटना होती आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या ज्या गोष्टी झाल्या ह्याबद्दल ते बोलतात. तर या एकनाथ शिंदे साहेबांचं असंही म्हणणं आहे की सन्मानही त्यांना मिळालेला नाही आणि जे विकासाचे कामं आहेत तो निधीही विकासाचा निधी मिळत नाही, त्यामुळे कुठेतरी नाराजगी होती आणि म्हणून निघालेत ते. आणि एकूणच आता विधान परिषदेची जी निवडणूक झाली त्यामध्ये जो पराभव पत्करावा लागला यावरही ते नाराज होते, म्हणून त्यांनी आपली चूल वेगळी पेटवण्याची त्यांना संकल्प केला एकनाथ शिंदे साहेबांनी. काय साहेब, बघा याच्यात आता एवढ्या मोठ्या लेवलवर ते मंत्री म्हणून काम करतात, शिवसेनेचे नेतेसुद्धा आहे आणि महाविकास आघाडीमधील ते प्रमुख मंत्री आहे, त्यांनी स्वतंत्रपणे सगळं काम केलेलं आहे. एखाद वेळेला असं होऊ शकते की फंडच्या बाबतीत ज्या सगळ्या गोष्टी ते बोलले आहेत ते काही छोटे व्यक्ती नाही, त्यांना जे पाहिजे आहे ते सगळं ते मिळवून घेऊ शकतात, साहेबांकडे बोलून ते सगळं मिळवून घेऊ शकत होते. याआधी भारतीय जनता पक्षाचं सरकार शिवसेनेसोबत होतं, त्यावेळेलासुद्धा BJP सोबत जेव्हा त्यांनी काम केलं तेव्हासुद्धा अनेक लोकांची हेच म्हणणं होतं की आम्हाला योग्य वागणूक मिळत नाही, आम्हाला ज्या सगळ्या गोष्टी पाहिजे आहे त्या सरकारमध्ये आम्हाला मिळत नाही. मग आता तेव्हा तिथे मिळत नव्हते आणि मग आता अचानक त्या ठिकाणी मिळणार हे त्यांना कसं का कळलं? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मान सन्मानाचा हा विषयच नाही आहे, त्यांना त्या ठिकाणची जनता आणि शिवसैनिक हे सन्माननीय उद्धव साहेबांनंतर एक जबरदस्त नेता या पक्षाच्या म्हणून त्यांना नेहमी मानसन्मान मिळाला आहे, त्याबद्दलचं काही कारण नाही. फक्त मग आता तुम्ही का गेले याच्यासाठी तुम्हाला काहीतरी कारणं सांगावं लागेल, कारण महाराष्ट्रातली जनता एकूणच म्हणजे आता जे आमदार गेलेले आहेत एकनाथ शिंदे साहेबांसोबत म्हणजे नेमकं कारण काय? म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांना भेटतात आणि मग टाटा बाय बाय करून निघतात, हे काय म्हणजे हे चित्र काय वाटतंय तुम्हाला? चित्र तेच सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करतो आहे की जे सगळा आकडा जो कोणता आकडा ते सांगतायत जेवढे लोक त्यांच्या बरोबर आहे. आता दोन उदाहरण आपल्यापुढे, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन नेते आज तुरुंगामध्ये आपण हे बघतो आहे, त्यांची भीती की यांच्यावरसुद्धा या प्रकारे कारवाई करण्यात गेली आणि ते तुरुंगात गेले, त्याचप्रकारे तुम्हालासुद्धा नोटिसेस आले आहे, उद्या तुमच्यासोबतही ह्या सगळ्या गोष्टी होणार आहे, ही एक भीती. आणि त्या भीतीपोटी काही लोक भारतीय जनता पक्षामध्ये गेलो किंवा त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे जर आपण ऐकलं तर आपला ईडीची कारवाई थांबेल असंच त्यांचं मत आहे. तर ईडी म्हणूनच गेले का ते? आता साहजिकच आहे, कारण एवढं प्रेम पक्षाने दिल्यानंतर जर तुम्हाला ईडीच्या बाबतीतची भीती असेल तेव्हाच तुम्ही पक्षांतर केलं, नाहीतर इथे मान सन्मान आणि प्रेम कमी कुठे उरतं? त्याच्यामुळे इथून जाण्याचे जे कारण आहे ती ईडीच्या बाबतीतची जी भीती आहे ती आणि त्यामुळेच हे सगळं जे घडत आहे ते त्या कारणामुळेच घडतं असं मला वाटतं. मी एक माझा एक शेवटचा प्रश्न, एक तुम्ही शिवसैनिक आहात आणि विदर्भातील शिवसैनिक आहात, कुठल्या दृष्टिकोनातून हे जे वादळ निर्माण महाराष्ट्रात झालेलं आहे
याला तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून बघताय? आणि खरंच हे जे फुटीरतेचं राजकारण शिवसेनेमध्ये झालेलं आहे आणि एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे, याला तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून बघताय? याचा दृष्टिकोन सांगायचं म्हटलं तर असं या ठिकाणी दिसते की जी कोणी व्यक्ती यांचा उपयोग करून घेत आहे, त्यांना कसाही करून ह्या सगळ्या लोकांचा उपयोग करून घ्यायचा आहे, त्या वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या आहे. आणि त्यांचा उद्देश जो आहे तो आपलं सर्वांना माहिती आहे की परत येण्याची इच्छा ज्यांची कोणाची आहे त्यांना कशाही प्रकारे परत यायचं आहे. आणि म्हणून मग ती कुठल्याही पद्धतीने काही करता आलं किंवा कोणाला ब्लॅकमेल करता आलं किंवा कोणाला पैशाचं आमिष किंवा कोणाला मंत्रिपदाचं आमिष देता आलं किंवा कोणाला भीती दाखवता आली, तर ह्या सगळ्या गोष्टी ते लोक मागच्या अनेक महिन्यांपासून वर्षापासून ते करतायत. आणि म्हणून ते असं बोलतात की आत्ता सरकार पडणार आहे, आत्ता सरकार पडणार आहे. नाहीतर मला वाटत नाही की हे लोक खूप मोठे ज्योतिषी आहे. तर मी तुम्हाला सांगेल की सूरज गोजे सरांनी जे आज एकूणच या महाराष्ट्रातील चित्रासंदर्भात जे स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की ईडीचा धाक एकनाथ शिंदे टीमला दाखवलेला असेल, आमदार जे 48 आमदार गेलेले आहेत त्यांना दाखवलेला असेल, किंवा त्यांना कुठले तरी प्रलोभन दिलेले असेल म्हणूनच ते गेलेले आहे. परंतु आताही वेळ संपलेला नाही, आताही ते जर महाराष्ट्रात आले आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांशी आणि अन्य नेत्यांशी जर चर्चा केली तर आजही त्यांच्यावरती जर कोणाचा दबाव असेल तर ते सांगावं पक्षप्रमुखाला आणि आपल्या मनातील भीती कमी करावी, असंच मत सूरज गोजे साहेबांनी मांडलं. तुम्ही कोणाचे शिवसैनिक? आम्ही सन्माननीय वंदनीय बाळासाहेबाचे शिवसैनिक आहोत, उद्धव साहेबाचे शिवसैनिक आहोत. कारण दसरा मेळाव्यामध्ये वंदनीय बाळासाहेबांनी त्यावेळेला सर्व तमाम जे शिवसैनिक त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि जे महाराष्ट्रातील देशातील जनता आणि शिवसैनिक ऐकत होते, त्यावेळेला त्यांनी म्हटलं होतं की उद्धव साहेबांकडे लक्ष द्या, उद्धव साहेबांच्या सोबत राहा. आणि जेव्हा बाळासाहेबांनी आम्हाला ही गोष्ट म्हटली आहे तर कुठलाही प्रसंग असू द्या, सुखात तर नव्हे पण दुःखामध्ये शिवसैनिक कधीही दूर जाणार नाही, साहेबांच्या सोबत राहील. हे जे सगळे आमदार जे झाले आहे हे शिवसैनिकांच्या जीवावर झाले आहे. शिवसैनिकांनी रक्ताचं पाणी केलं तेव्हा हे आमदार झाले आहे. हे काही जादूच्या छडीने स्वतः छडी फिरवून आमदार झालेले नाही आहे. शिवसैनिकांनी मेहनत केली तेव्हा ते आमदार झाले आहे. तर शिवसैनिक आणि जनता बाळासाहेबांच्या चेहऱ्याकडे पाहून, बाळासाहेबांच्या विचाराकडे पाहून जर आमदारांना निवडून आणू शकते तर यांना कधीतरी परत इलेक्शन लढावं लागणार आहे. आणि जेव्हा हे लढणार आहे तेव्हा इतिहास पाहून घ्या तुम्ही की या लोकांसारख्या गद्दारांची जी परिस्थिती केली आहे ते घरचे नाही राहिले आणि पक्षाचे नाही राहिले. आज चेहरे त्यांचे दिसत नाही आणि शिवसैनिक त्यावेळेची वाट पाहिल. जेव्हा केव्हा हे लोक इलेक्शनमध्ये उतरणार आहे तेव्हा यांना यांची लायकी जी आहे, यांची ताकद जी आहे ती दिसेल. आणि शिवसैनिकांची जी ताकद आहे, बाळासाहेबांच्या शिवसैनिकांची जी ताकद आहे ती शिवसैनिक दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या रोपाला वंदनीय बाळासाहेबांनी रोप लावलं आणि त्याला मेहनत करून उद्धव साहेबांनी आदित्य साहेबांनी मोठं केलं, ते मोठं झाड झालं, त्या झाडाने तुम्हाला छाया दिली, फळं दिले आणि आज तुम्ही त्याच झाडाला छाटण्यासाठी कुलाड्या घेऊन तुम्ही उभे आहात आणि कुठल्याही गोष्टी तुम्ही ऐकायला तयार नाही आहे. तर त्या झाडाला तर काही परिणाम होणार नाही, पण तुम्हाला येणारा वेळ जो आहे, येणारा काळ जो आहे, हा शिवसैनिक तुम्हाला तुमची औकात दाखवल्याशिवाय राहणार नाही. खरंच बाळासाहेब ठाकरे आहेत, त्यांनी हे रोपटं लावलेलं आहे, शिवसैनिकांचं रोपटं लावलेलं होतं. शिवसेना ही तयार केलेली आहे आणि त्याला वाढवण्याचं काम माननीय उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब करत आहेत आणि ते मोठ्या जोमाने आणि चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये शिवसेना त्यांनी वाढवलेली आहे ना. अशातच जर असे शिवसैनिक बंडखोरी करत असेल तर यांना येणाऱ्या काळात निवडणुकीमध्ये मतदाता यांना त्यांचं जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असंच मत सूरज गोजे जे शिवसैनिक आहे, विदर्भाचे शिवसैनिक आहेत, त्यांनी मांडलेलं आहे. तर आपण बघत राहा IBM TV ने न्यूज, WH न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.